ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसं आढळल्यास केवळ एक योगायोग समजावा. नकळतच आपण एका अशा रस्त्यावर जातो जिथे गेल्यानंतर कळते की आपण आपल्या मृत्यूला भेटलेलो आहोत, पण केवळ देवाच्या कृपेमुळे आपण वाचलो आहोत. पण मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. साधारण रात्रीचे 8 वाजले होते. वैभवची मीटिंग संपली होती. वैभव हा अगदी खुश होता. जेवण वगैरे उरकले आणि बघता बघता 10-10:30 वाजले. त्याच्या आईचा त्याला फोन आला. आईबर बोलणे झाले आणि वैभव हो हो करतच गाडी स्टार्ट केली. साधारण अर्धा एक तास झाला असेल. शहर हे मागे सुटले आणि वैभवला गाव लागायला चालू झाले. वैभवला काही निमित्ताने आपले मूळ गावी जायचे होते. वैभव हा न कळतच गाडी ही वेगाने चालवत होता. त्यात त्याला फार मजा येत होती. 2 ते 3 तास झाले असतील. वैभवच्या आईचा पुन्हा त्याला फोन आला की बाळा, वाटेत कोणीही भेटलं ना तरी तू गाडी थांबवू नकोस. नक्की लवकर ये. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ये. अगं हो ग आई, नको चिंता करू, मी येईल. वैभव हसतच बोलला. साधारण काही वेळ झाला असेल आणि गाडी ही स्वतःहून बंद पडली. वैभवला देखील आश्चर्य वाटले की आपली गाडी अशी कशी बंद पडली. आजूबाजूला किर्र अंधार होता. गाडी ही दिसली तर नवलच. वैभवला फार आश्चर्य वाटले. शिट यार, आता मेकॅनिकला बोलवायला लागेल. आता इथे मेकॅनिक भेटेल कुठे आणि महत्त्वाचं म्हणजे जायचं कुठे. वैभव हा स्वतःकडेच बडबडत होता. वैभव चालायला चालू केले. साधारण काही काय झालं असेल. वैभवला चालता चालता एक लहानशी झोपडी दिसली. चला बाबा, आता कोणीतरी आहे माझ्या सोबतीला, असं वैभव मनातल्या मनात बोलला. वैभव त्या दिशेने चालू लागला. वैभव हा आनंदी होता. वैभवने तिथे जाताच दार ठोठावले. सुरुवातीला कोणी दार उघडले नाही, म्हणून वैभव मागे फिरला आणि त्याच क्षणी ते दार उघडले गेले. आश्चर्याचं म्हणजे ते दार उघडताच सर्वीकडे थंड वारा पसरला आणि वैभव मागे वळताच त्याने असे पाहिले की साधारण एक 26-27 वर्षाचा मुलगा आतमध्ये उभा होता. त्याने वैभवला विचारले, काय रे भाऊ, काय झालं, एवढ्या रात्रीचा का दार ठोठावताय. त्यावर वैभवने आपली परिस्थिती सांगितली. तसं त्या मुलाने आत येण्यास सांगितले. वैभवने आत जाताच बघितले की तिथे साधारण 23-24 वर्षाची मुलगी देखील होती आणि वैभवला असे समजले की यांचे लग्न झाले आहे. काही वेळानंतर या तिघांमध्ये गप्पा रंगल्या आणि वैभवने प्रश्न विचारला, काय हो दादा, इथं मेकॅनिक जवळ कुठे भेटेल. त्यावर तो मुलगा आणि ती मुलगी एकमेकांकडे आश्चर्याने बघायला लागली आणि तो मुलगा वैभवकडे बघत बोलला की मेकॅनिक ते काय असतं भाऊ. वैभवलाही आश्चर्य वाटले की याला मेकॅनिक कसे माहीत नाही, म्हणून वैभवने काही वेळाने त्या विषयाची टाळाटाळ केली. तसं आजूबाजूला कोणीच का राहिला नाही, वैभवने प्रश्न विचारला. त्यावर तो मुलगा बोलला, आता ते त्यांनाच माहीत. असं करून त्या मुलाने हा विषय बदलला. अहो एक मिनटं, मी माझ्या आईला फोन करून सांगतो की परिस्थिती काय झालेली आहे. वैभवने त्या दोघांकडे बघतच बोलला. त्याने आपला मोबाईल काढला आणि बघितले तर नेटवर्क हे पूर्णपणे गेले होते. तिकडे नेटवर्क नव्हते. वैभवला काज आणि काऊस ठाऊक त्याला फार थंडी वाजू लागली. आश्चर्याचं म्हणजे ते दोघंही त्याच अवस्थेत होते, पण त्यांना थंडी वाजत नव्हती. मी येतो हा बाहेरून, आईला कॉल लावून येतो, असं बोलताच त्या घराच्या बाहेर आला आणि आपल्या आईला कॉल लावू लागला. पण आईचा कॉल काही लागत नव्हता. नेटवर्क हा पूर्णपणे आउट ऑफ एरिया दाखवत होता आणि वैभव मागे वळाला. त्याने ते दृश्य पाहून
त्याच्या पायाखालची जमीन सरकली. वैभवला क्षणभर काही समजले नाही. वैभव हा आश्चर्यचकित झाला, कारण की ते दार हे बंद होते आणि सर्वात आश्चर्याचं म्हणजे ती झोपडी फार काळ आधी जळून गेली असा भास होत होता. वैभवने ते दार पुन्हा ठोठावले आणि यावेळेला दार उघडले गेले आणि वैभवने जे बघितले ते बघताच वैभवच्या अंगात अगदी मुंग्यांची जत्रा भरली होती. हृदयाचे ठोके हे त्याला जाणवत होते. नकळतच वैभवचा मृत्यू त्याला पुढे दिसत होता, कारण की तो मुलगा आणि मुलगी हे दोघंही जळलेल्या अवस्थेत होते. असे वाटत होते की काही तासांपूर्वीच त्यांना कोणीतरी जाळलेले आहे. दोघांचे शरीर हे अगदी जळून खाक झाले होते आणि हे दोघंही वैभवकडे बघून क्रूर हास्य करू लागले. हे बघताच वैभवला घाम फुटला. वैभव पळत पळतच आपल्या गाडीकडे जाऊ लागला. वैभवचे पावलं हे जड होऊ लागले, पण वैभव हा मारुती रायाचे नाव घेऊ लागला. कसाबसा न कळत वैभव हा गाडीजवळ पोचला आणि आश्चर्याचं म्हणजे पहिल्या स्टार्टमध्ये गाडी ही चालू झाली. वैभव हा पुन्हा मारुती रायाचे नाव घेऊ लागला आणि वैभव जमेल तितक्या वेगाने हा गाडी घेऊन तिथून निघू लागला. कसाबसा वैभव हा तिथून बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी प्रकार तिने आपल्या आईला सांगितला. आईला देखील काही कळाले नाही, म्हणून वैभव आणि त्याची आई तिकडच्या आसपासच्या गावामध्ये आले. पण येताना त्यांना असे दिसले की त्या ठिकाणी एकही झोपडी नाही. ते त्या गावातल्या सरपंचांना भेटले आणि सरपंचांनी सांगितले की काल जे तुम्हाला भेटले होते त्याचे नाव महेंद्र आणि सुषमा असे होते. अच्छा, कुठे आहेत होते? मला त्यांच्याशी काहीतरी बोलायचे. वैभवने रागातच प्रश्न विचारला. हे ऐकताच सरपंचाच्या कपाळावर आठ्या आल्या. सरपंच उभा राहिला आणि बोलला, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला ठाऊक आहे का? त्यावर वैभव बोलला, काय झालं? मला ते काल भेटले होते आणि अचानक ते वेगळ्या अवस्थेत मला बघून हसू लागले. मला फार भीती वाटली. नक्की हा प्रकार काय आहे मला सांगा. त्यावर तो सरपंच बोलला, साधारण 30 ते 35 वर्ष आधी असे मानले जात होते की या दोघांचे एकमेकांवर फार प्रेम होते, म्हणून ह्यांनी चोरून जाऊन लग्न केले. गावच्या काही लोकांना ही गोष्ट खटकली, म्हणून या दोघांना त्यांनी गावाबाहेर काढले. तरी यांचा संसार हा चांगला चालत होता आणि काही गावच्या वाईट लोकांनी यांची झोपडी ही रात्री झोपले असताना ही पूर्णपणे जाळून टाकली. आणि तेव्हापासूनच या दोघांची आत्मा आजही त्या जागेवर फिरते. असे बोलतात की रात्री कोणीही त्या जागेवरून जाईल त्यांनाही भेटते. पण हो, हे दोघं मनाने फार चांगले होते, म्हणून हे आत्तापर्यंत कोणाचा जीव घेतलेला नाहीये. तू वाचलास हे तुझं नशीब. असं बोलताच वैभव आणि त्याची आई एकमेकांकडे बघू लागली. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक, आणि हो, चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.